नमस्कार. माझं नाव क्रांती आणि आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजेच ब्रेस्ट कॅन्सर, स्तनांचे कॅन्सरबद्दल बोलणार आहोत. प्रथमतः सांगायचे असे की मी काही डॉक्टर नाही, परंतु या ब्रेस्ट कॅन्सरविषयी सध्याच्या धावपळीच्या काळामध्ये जागरूकता वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. किंबहुना ती काळाची गरजही आहे आणि आपल्यापैकी प्रत्येकाने ही माहिती जाणून घेतली तर खूपच चांगलं होईल. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला स्तनांच्या कॅन्सरची लक्षणे, त्याचे कारणे आणि त्यापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे हे साध्या सरळ भाषेत सांगणार आहे. कदाचित ही माहिती आपल्याला आणि आपल्या प्रियजनांना सुरक्षित ठेवण्यात नक्कीच मदत करू शकते. तर चला एकत्र येऊया आणि ब्रेस्ट कॅन्सरविषयी अधिक जाणून घेऊया. ब्रेस्ट कॅन्सरची ओळख झाली पाहिजे. स्त्री पुरुष दोघांनीही खबरदारी घेतलीच पाहिजे. लक्षणं दिसली तर दुर्लक्ष करू नका. वेळेवर तपासणी, स्वतःचं जीवन अधांतरी सोडू नका. थोडीशी सूज, गाठ वा दुखणं, तत्काळ डॉक्टरांच्या सल्ल्याने निर्णय घ्यावा. समजून जागृत होऊन स्वतःचा आणि प्रियजनांचा आधार व्हावा. प्रत्येकाच्या घरी असावी या जागरूकतेची ज्योत. स्त्री पुरुष सगळे मिळून निभावू या जबाबदारीचा पोत. कॅन्सरला हरवू शकतो या विश्वासाने या एकत्र. योग्य तपासणीतून वाढवा जीवनाचा आनंद सर्वत्र. चला तर मग सामाजिक जाणीव याबद्दलची वाढवूया. प्रत्येकाच्या मनात आशेचा किरण जागूया. जगातल्या विकसित आणि विकसनशील देशातील स्त्रियांना होणाऱ्या कर्करोगांमध्ये स्तनांचा कर्करोग म्हणजेच ब्रेस्ट कॅन्सर सर्वाधिक प्रमाणात होत असल्याचे दिसून आले आहे. कनिष्ठ आणि मध्यम उत्पन्न गटातील देशात वाढते शहरीकरण आणि पाश्चिमात्य जीवनशैलीचा स्वीकार यामुळे हे प्रमाण सतत वाढत आहे. या विकाराविषयी असलेले अज्ञान किंवा अपुरे ज्ञान यामुळे स्तनाच्या कर्करोगावर नियंत्रण मिळवणे शक्य होत नसल्याने यावर जनजागृतीची नितांत गरज आहे. हा कॅन्सर फक्त महिलाच नाही तर पुरुषांनाही होऊ शकतो. हो, पुरुषांमध्ये याचं प्रमाण नक्कीच कमी आहे. याचीही काही कारणं आहेत, ते आपण बघूया. सर्वात प्रथम, स्त्री आणि पुरुष या दोघांच्या स्तनांच्या रचनेमध्ये फरक आहे. यात स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा ब्रेस्ट टिश्यू फार जास्त प्रमाणामध्ये असतात आणि या ब्रेस्ट टिश्यूचा उपयोग स्त्रियांना ब्रेस्ट फिडिंगसाठी होतो. दुसरं म्हणजे महिलांच्या शरीरात एस्ट्रोजन नावाचा हार्मोन अधिक प्रमाणात असतो, जो स्तनांच्या पेशींना म्हणजेच ब्रेस्ट सेल वाढायला मदत करतो. पुरुषांमध्ये एस्ट्रोजनचे प्रमाण कमी असते, ज्यामुळे ब्रेस्ट टिश्यू कमी विकसित असतो. यामुळेच पुरुषांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर होण्याचा धोका कमी असतो. तसेच महिलांमध्ये मासिक पाळी, गर्भधारणा आणि रजोनिवृत्ती यासारखे हार्मोनल बदल होत असतात, ज्यामुळे स्त्रियांना कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. पण पुरुषांमध्ये हे हार्मोनल बदल होत नाहीत. म्हणूनच ब्रेस्ट कॅन्सर पुरुषांपेक्षा महिलांमध्ये अधिक आढळतो. पण यात पुरुषांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असणारी कारणे थोडी वेगळी आहेत. यामुळे दोघांनाही काळजी घेणं गरजेचं आहे. पुरुषांमध्ये एस्ट्रोजनचे प्रमाण कमी असते, पण जर ते वाढले तर तिथे त्यांना ब्रेस्ट कॅन्सरचा धोका जाणवू शकतो. पुरुषांमध्ये या एस्ट्रोजनची लेवल वाढवणारे काही कारणे आहेत, ती आपण बघूयात. सर्वात पहिलं म्हणजे वय. वयोमानानुसार पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉन स्तर कमी होऊ लागतो. त्यामुळे एस्ट्रोजन आणि टेस्टोस्टेरॉन यांच्यातील संतुलन बिघडते आणि एस्ट्रोजनच्या स्तरामध्ये वाढ होते. दुसरं म्हणजे वाढते वजन. शरीरामधील फॅट सेल्स अँड्रोजन्सला एस्ट्रोजनमध्ये रूपांतरित करतात. यामुळे अधिक वजन किंवा चुकीच्या आहारामुळे एस्ट्रोजनच्या स्तरामध्ये वाढ होऊ शकते. तिसरं म्हणजे अल्कोहोल सेवन. अत्याधिक अल्कोहोलचा वापर यकृत म्हणजेच लिव्हरच्या कार्यावर प्रभाव टाकू शकतो आणि हेच अँड्रोजन्सला एस्ट्रोजनमध्ये रूपांतरित करतात. म्हणजेच पुरुषांमधील वाढते एस्ट्रोजनच त्यांच्या ब्रेस्ट कॅन्सर होण्यामागचे मुख्य कारण आहे हे आपण म्हणू शकतो. यामुळेच त्यांनीही स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे. हा झाला आपला पहिला टप्पा. आता जिला याचा जास्त मारा बसतो ना, त्या स्त्रीसाठी बघूया. स्त्रियांना ब्रेस्ट कॅन्सर होण्याची काही कारणे मी तुम्हाला ऑलरेडी थोडक्यात सांगितली आहे, पण आता थोडं काळजीपूर्वक नीट बघूया.
Breast cancer occurs when breast cells grow uncontrollably, forming a lump or tumor that can be cancerous. म्हणजेच ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनांच्या पेशींची अनियंत्रित वाढ होणे. या पेशी एकत्र येऊन गाठ तयार करतात जी कॅन्सरची असू शकते. यातील एक प्रमुख कारण म्हणजेच जेनेटिकल असू शकते. म्हणजेच काही महिलांना त्यांच्या कुटुंबातील अनुवांशिक बदलांमुळे कर्करोग होण्याचा धोका जास्त असतो. ब्रेस्ट कॅन्सर जीन 1 आणि ब्रेस्ट कॅन्सर जीन 2 यांसारख्या जीनमधील बदल कॅन्सरचा धोका वाढवू शकतात. पुढचं म्हणजे हार्मोनल इनबॅलन्स. एस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे हार्मोन स्तनांच्या पेशी म्हणजेच ब्रेस्ट सेलच्या वाढीला ॲक्टिव्ह करत असतात. हार्मोनल असंतुलन किंवा अधिक एस्ट्रोजनच्या पातळीमुळे स्त्रियांना कॅन्सर होण्याचा धोका होऊ शकतो. तिसरं म्हणजे वय. वयोमानानुसार स्तनाचा कर्करोग होण्याची शक्यता ही दोघांमध्येही म्हणजे स्त्री पुरुष यामध्ये वाढते. बहुतेक केसेस या 50 वयाच्या वर आढळतात. पुढचं चुकीची म्हणजेच अनहेल्दी लाईफस्टाईल. अनारोग्यकारक आहार जो शरीराला पोषक नसतो, कमी व्यायाम आणि धूम्रपान यांसारख्या जीवनशैलीच्या कारणांमुळे कॅन्सर होण्याचा धोका वाढत असतो. आता प्राथमिक स्वरूपामध्ये ब्रेस्ट कॅन्सरची काही लक्षणे आपण बघूयात. पण त्यापूर्वी मला सांगायचं आहे की यामुळे घाबरून न जाता आपल्या किंवा आपल्या प्रिय व्यक्तींना या त्रासाला सामोरे जाण्यापासून टाळण्यासाठी ही गोष्ट आपल्या प्रत्येकाला माहीत असावी. स्तन किंवा अंडरआर्मच्या भागात एक लक्षात येणारी गाठ हे सहसा पहिले लक्षण असते सुरुवातीचे. स्तनांच्या आकारामध्ये, प्रकारात किंवा स्वरूपात कोणतेही लक्षात येणारे बदल यामध्ये स्तनावरील सूज किंवा त्यातील बदल लक्षात घेणे गरजेचे आहे. स्तनांच्या त्वचेतील बदल जसे की सुरकुत्या, ताण किंवा लालसरपणा म्हणजेच ती त्वचा संत्रीच्या आवरणासारखी दिसू शकते. निप्पल म्हणजेच स्तनाग्रांमधले कोणतेही बदल जसे की निप्पल अंतर्गमन म्हणजेच निप्पल आतच्या दिशेने वळणे किंवा निप्पलमधून पिवळसर द्रव बाहेर येणे. पुढचं म्हणजे ब्रेस्ट एरियातील पेन आणि हे पेन हळूहळू वाढतच जाते. ही लक्षणं जरी असली तरीही प्रत्येक लक्षण म्हणजे कॅन्सरच असं नाही होतं. अनेक वेळा या लक्षणांमागे एखादी छोटी समस्या असू शकते जी योग्य उपचारांद्वारा लवकर बरी होते. पण जर यात कॅन्सर आढळलाच तर नक्कीच योग्य डॉक्टरांच्या सल्ल्याने परिस्थिती लवकर नियंत्रणात येऊ शकते. यात वैद्यकीय लेवलला बरेच आधुनिक उपचार पद्धती आहेतच, जसे की लंपेक्टोमी. ब्रेस्ट कॅन्सर प्राथमिक अवस्थेत असताना यातून फक्त ट्यूमर बाहेर काढला जातो. मास्टेक्टोमी ही अगदीच शेवटची स्थिती असते ब्रेस्ट कॅन्सरमध्ये, ज्यात पूर्ण स्तन काढले जाते जेणेकरून पेशंटचा जीव वाचला जावा. याचप्रमाणे इतरही काही ट्रीटमेंट आहेत जसे केमोथेरपी, रेडिएशन थेरपी, हार्मोन थेरपी, टार्गेटेड थेरपी, इम्युन थेरपी असे अनेक ॲडव्हान्स उपचार करून ब्रेस्ट कॅन्सरपासून होणारा धोका टाळला जातो. पण हे सर्व झालं वैद्यकीय लेवलला. तेथपर्यंत न जाण्यासाठी प्रत्येकाने पुढे सांगितल्याप्रमाणे वैयक्तिक आरोग्याची काळजी नक्कीच घ्यायला हवी. मग हे वैयक्तिक उपाय नेमके कोणते? चला तर मग बघूया. नियमित तपासणी खास स्त्रियांसाठी. यात 40 वयाच्या नंतर किंवा कुटुंबात कर्करोगाची पार्श्वभूमी असलेल्या स्त्रियांनी नियमितपणे मॅमोग्राम तपासणी करावी. पुरुषांसाठी खास. पुरुषांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर दुर्मिळ असला तरीही त्यांनी त्यांच्या स्तनातील कोणतेही बदल लक्षात घेतले पाहिजे आणि काही सूज आढळल्यास डॉक्टरांचा त्वरित सल्ला घ्या. त्याचबरोबर संतुलित आहार, नियमित व्यायाम सगळ्यांना विविध आजारांपासून कायमच दूर ठेवण्यात मदत करेल. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे जवळच्या माणसांचा आधार, जो या पेशंटला लवकर बरं करण्यासाठी प्रोत्साहन देत असतो कायम. सगळ्यांनाच माहिती आहे प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. अशा गंभीर आजारांची संभाव्यता टाळण्यासाठी व जीवन निरोगी राहण्यासाठी या प्राथमिक उपायांचा अवलंब केला तर नक्कीच खूप पॉझिटिव्ह बदल आपल्याला जाणवू लागेल. खरं तर या ब्रेस्ट कॅन्सर सोबत झुंज देऊन त्याला हरवणाऱ्या व्यक्तींचं फार कौतुक वाटतं. त्यांचा हा प्रवास खरं तर अतुलनीय ताकदीचा व धैर्याचा आहे.
त्यांच्यामधली ही संयमी ऊर्जा कुठलीच गोष्ट आपल्या हाताबाहेरची नसते, जर ती वेळीच नीट हाताळली गेली तर, हे शिकवून जाते. अशा सर्व प्रेरणा देणाऱ्या दीपस्तंभांना बी होपकरकडून मानाचा सलाम.